विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीच्या पूरा वीक्षकांचो मी गीता नायकान करूनचे नमस्कार. यूट्यूब वाहिनीसून होऊनचे हे ನೇರ प्रसार लाईव्ह स्ट्रीम अंत आमचे साधक ह्या प्रोग्रामाचं अग्गेसो अनेकदा मी स्वागत करता. आम्ही RSB समाजाचे पूरा साधकांचो गुर्त धरून त्यांच्या प्रतिभेच्या ಬಗ್ಗೆ त्यांनी केलेल्या साधनेच्या ಬಗ್ಗೆ त्यांचं प्रेरक शक्ती काय ह्या पूरा कळून घेऊनचे ह्या एक लाईव्ह स्ट्रीम कार्यक्रमाचे उद्देश. लोको भिन्न रुची म्हणून सांगा ना संस्कृतांत एक बोल असा. लोको भिन्न रुची म्हटलं तर ह्या लोकांत असाला प्रत्येक त्यांच्यावर एक एक अभिरुची बदल असता. थोड्या जणांचं क्रीडा क्षेत्रांत इंटरेस्ट असता, थोड्या जणांचं नाटकांत, थोड्या जणांचं नृत्यांत, गायनांत, ड्रॉइंगांत असं बदल अभिरुची पुरा असता. तसंच आज आमच्या ह्या लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओंत सदानंद नायक म्हणून बसले असत. त्यांनी यक्षगान, नाटक कलाविद, मेकअप मॅन आर्टिस्ट होनो काम केल्सनी ह्या न्हयचनो एक कृषिक होय अग्गे क्षेत्रांत त्यांनी आपल्या साधने दिलसनी. आज सदानंद नायक आत्राडी ह्यांचा परिचय तुम्हा सगळ्यासो करून देवले मला मस्त खुशी पावता. सदानंद नायक ह्या कार्यक्रमास तुम्हास मी ತುಂಬ हृदयाने स्वागत करता. नमस्कार. नमस्ते. तर आज ह्या प्रोग्रामास आमच्या वीक्षकास तुमचा एक दक्ष परिचय करून देवला म्हणून विचारता. मी सदानंद नायक म्हणून आमच्या गाव उडपी तालुक्याच्या आत्राडी ग्रामांत दक्कला एक हल्ली गुंडबैल म्हणून थंय विठ्ठल नायक आणि सुशील नायक त्यांचे पुत्र मी सदानंद नायक म्हणून. माझे बहिणी दोघा आम्ही भाऊ दोघा अट 4 जण पोटसे. मी कृषिक कुटुंबासून आयिल्लो. आमचे बाबा आधी कृषी करीत असले. मी त्यांनी केलेल्या कृषीन मी ಮುಂದುವರಿಸत असा. ओके. तुम्ही तुम्हास नाटकांत पुरा मस्त इंटरेस्ट असा म्हणून ऐकलं मी. होय हा सदानंद अण्णा. मी म्हणताना तुम्हाला अण्णा म्हणून साथ देता, मामा म्हणून सांगायला होत नाही सदानंद अण्णा. तर नाटकांस पुरा मस्त इंटरेस्ट असं तुम्हास. ह्या नाटकांस इंटरेस्ट ठेवले तुम्हास प्रेरणा शक्ती कसाल्या तुम्हास कसं तुम्ही नाटक होय बा मी नाटक करल्यावं नाटकांत पुढे जावल्यावं म्हणून फर्स्ट नाटक करताना कसं तुमच्या मनात येले इंटरेस्ट म्हणताना माझे साधारण माझे लहान प्रायर मी सत्य सांगायला झालं तर माझे एज्युकेशन होऊन आहे मस्त एज्युकेशन नाही मापील कृषीच्या कामात मी करीत असलो तरी मी स्कूलात जाऊनच्या टायमार मला एक अग्गे तेवणी होणी वार्षिकोत्सव ते हे नाटक बघताना मी वो एक कलाविद होता तर मला एक स्टेज चढून अग्गेच्या समोर एक अभिनय करूनचे अवकाश गावतात हा म्हणून एक आशा होती मला. तसं नाटक बघूनचे इंटरेस्ट चढ होते. चढ असंच होतं तरी मला त्या टायमार तिथले चान्स गावला नाही. मी स्कूल जायला गेलो नाही मग हायस्कूलला तसाला गेल्यानंतर मी स्टेजवर जावले अवकाश मला गावला नाही. हायस्कूलला जाऊन गे कडे असताना असंच असताना पूर्ण नाटक बघितलं. आमच्या मी शिकले स्कूल आत्राडी स्कूल अंत गव्हर्नमेंट स्कूल एक आत्राडींत. थंय एक हळे विद्यार्थी संघ म्हणून आम्ही अग्गे ಒಟ್ಟುन उठेलो. माझे काहीतरी माझ्या 19-20 वर्ष प्रायर अग्गेने उठून एक हळे विद्यार्थी संघ केला. हळे विद्यार्थी संघ करताना त्याचे एक वार्षिकोत्सव म्हणून केला संघाचे वार्षिकोत्सव म्हणून. त्या टायमार मी त्यांत बकर पुढे असले मी तरी त्या टायमार मला एक अवकाश स्टेज चढायचं गावलं. फर्स्ट टाइम 82 त्या हलविद्या संघाच्या वार्षिकोत्सवात एक लेडी ऍक्टर म्हणून मी स्टेज चढलो बन्न घातला. काय त्या नाटकाचं नाव खैल होतं खैल नाटकांत तुम्ही त्या लेडी पार्ट घेतले नाटक केलं तुळू नाटक गंगे गौरी म्हणून. त्यात कॉमेडी लेडीचे पात्र माले. तुम्ही तर फक्त नाटक क्षेत्रांत पदार्पण केले तुळू नाटक गंगे गौरी नाटक. त्या गंगे गौरी नाटकांत तुम्हाला पात्र कसा गावलं ते पात्र त्याच आम्ही त्या हले विद्यार्थी संघात पुढे असले मी त्याने आम्हाला ते स्टेज असं त्यात मी लहान प्राय पुरलो होतो त्यात बघून परलो त्यात नाही परलो आत्ता असा तुम्ही आत्ता पार्ट करले ते पुरलो बघून हा लेडीज सद्दू करू मला सद्दू म्हणायचे अग्गे प्रीती एक साधारण लेडीज करून दे म्हणून झालाय. तसं त्या एक कॉमेडी लेडीचे पात्र माले दिल्याने त्या टायमार 82 मी केलं गंगे गौरी नाटकांत माला म्हणून माझे नाव
आदल्या तरी केला जाऊन माझे निज नाव ಗೊತ್ತಿಲ್ಲ आदल्या तरी मला म्हणूनच साथ येतात होय होय ते आमच्या गावात केला जाऊन तसं त्या एक आज्ञांच्या एक आठवण तो असं तो पात्र झाला ते होय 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 त्या म्हणताना फर्स्ट इम्प्रेशन तुम्ही जनासं वीक्षक असं खैल त्यांतात तेच इम्प्रेशन लास्ट सोर असता तो फर्स्ट इम्प्रेशन तुम्ही म्हणताना गंगे गौरी नाटकांत माला पार्ट खैल केल्यात त्याच माला तुम्हाला अखेरे सर्व म्हणताना आता जण तुम्हाला त्याच्या नावाने गुर्त धरतात गंगे गौरी म्हणताना आता नाटक म्हटल्यापर्यंत तेद्दाच्या काळात तुम्ही म्हटल्यात आम्ही 82 इस्वीत आम्ही केलो सांगा ना तेद्दा मस्त जणांच्या घरी टीव्हीने काही नाही ते तर नाटक बघले जण येत होते हा तेदा तुमचे हो तेद्दा नाटक बघले जण म्हटलं तर आम्ही 8 घंटे येऊन जण बसले तर उद्देशी आम्ही 6.5 घंटे झालो तर आमच्या नाटक बघले जण तिथलेच असतं पूर्ण जणच त्याच बदल काहीतरी हे अनुकूल नाही तसं बघून मनोरंजन बदल काय नाही होय तसं म्हणून त्या नाटक म्हटलं तिथल्या जाण्याचं इंटरेस्ट होते बघित होते उजडा सर बघित जण बघित गंगे गौरी नाटक साधारण किती प्रदर्शन होऊन असतं तुमचं गंगे गौरी नाटक मस्त प्रदर्शन झालं नाही 1 2 3 प्रदर्शन त्याचे नेक्स्ट वर्ष बदल नाटक केले आम्ही त्यानंतर मी कथानायकीचे पात्र घेतले दिल्याने माले कथानायकी म्हटलं तर ट्रॅजेडी रोल त्या ट्रॅजेडी रोल माले मस्त एक त्या जणांचे हे गावले माले सपोर्ट गावला त्या असं म्हणताना एकनेच्या होऊन माझे वॉइस लेडीज वॉइस म्हणत त्या लेडीज वॉइस सारख्याच म्हणून सांगा ना मग दोन्हीच्या म्हणून त्या दुःखचे ऍक्ट दुरंत नायकी म्हणतात त्या दुरंत नायकी तसला ऍक्ट करून मी चढ नाटकाचं नाव कसं ते संसारने कुरुक्षेत्र म्हणून दोन्हीचे नाटक माझे होय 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 त्या नाटकात मी दुरंत नायकीचे रोल करतो त्या मस्त फेमस झाल्या मस्त फेमस माले त्याच्या पुढे मस्त मग चान्सेस गावला आज्ञेकडे ओके म्हणताना तुमच्या पोरलूस असंदे तुमच्या वॉइस असंदे तुम्ही करूनचे एक्सप्रेशन आणि असंदे तुम्हाला मस्त अवकाश आणि कोणको पुढे गावला असं तो साधारण अजून सर तुम्ही किती नाटक प्रदर्शन करून असाद ते पूर्ण लॅक सांगायला भंग तर एक 400-500 वर हो 400 वर तुम्ही नाटक बदल नाटक म्हणायचे सांगा ना एकच नाटक एक 50 प्रदर्शन झाले तसं आहे आणि एक विचारलं म्हटलं तर तेद्दा तुम्ही म्हटलात मनोरंजन काही नाही त्या जण उजडा सरो बैसन बघित होते तेद्दाच्या नाटक असो म्हणजे आत्ता करूनच्या नाटक प्रदर्शन असो अजगजांतर व्यत्यास असा की त्या म्हणताना आता आधुनिक सलाकाराने पुरा आयलसत पुरा रेडीमेड पुरा गावता नाटक त्यांच्या स्टेज सेटअप करल्याने पुरा तसं आधी तुम्ही नाटक करताना काय प्रॉब्लेम तुम्हाला फेस करले म्हणताना ह्या व्हावा म्हणताय तुम्हाला काय प्रॉब्लेम येत होते प्रॉब्लेम म्हणजे तसं काय नाही की आता सेटिंग करतात नाटक असं आत्ताच्या ह्या आता एक घार म्हटलं तर घराचे सेटिंग एक अंगडीचे सेटिंग एक तसं लगेच 2-3 सेटिंग रेडीमेड आम्ही त्याचं नाटक आम्ही करताना चढतो स्क्रीन पाटलं स्क्रीन असता एक घार म्हणून तर घराचे सीन एक गार्डन म्हणून तर त्या गार्डनाच्या कर्टन यांचा तसे बदल रस्ते म्हणून तर एक मार्गाचे हे यांचा तसं त्या ओढले त्या सिनरीची त्या सेटिंग करले त्यास मस्त भंग व्हायचं आमच्या ऍक्टिंगचे सर्व्हिस असले ते स्क्रीन ओढले हवे ते आमस मुख्य त्या टाइमास आता त्या समस्या नाही आता पाटलं असतं आम्ही समजून ऍक्टिंग करीत असता त्याचं तसं होत तर त्या टायमाला जाऊ तर आम्ही नाटक करून सक्सेस जायचा उज्ज्वल आमचे नाटक बघित होते आताच्या ऑडियन्सची गड मनोरंजन मस्त साधन पुरा आहे नाटक उज्ज्वल सर बघूले कोण पैसात नाहीत आता कसाला असलं तर 1 घंटे भीतर पोरं जण समोर आता म्हणताना अग्गे सो काम त्याच्या 82 83 84 कृषीच करून असेल पुरं बाहेर कामास कोण जाणत नाही आता उद्देश उठतो कोडले 7 घंटा सगळे सो कामास धावायला उज्ज्वल सर बैसायला कोण असो पुरसत असत नाही ओके मग हे तुमचे नाटकाचे म्हणताना सामाजिक संदेश धार्मिक उद्देश काय संदेश तुम्ही नाटकांत देत होत्यात कसे होते नाटक तडतो आमचे सामाजिक संदेश सामाजिक प्रत्येक नाटकांतो एक संदेश म्हणायचा
होय, असतच होय. समाज असं चुकट संदेश देऊनच नाटक आम्ही होय. सिलेक्शन करीत होतो. होय. आता मग हे नाटक असत वाटतं कॉमेडी नाटक वाटतं बघ नाटक बघतात हसतात होय, तसं होय, नाही. होय. आमच्या नाटक अर्थ होऊन त्या आधी आम्ही सांगायच्या आताच्या सांगते होय, होय. तर त्या नमुने होऊन त्या आमच्या आधीला आदिले टीम नाटक म्हटलं तर जनांस काहीतरी एक संदेश देवले हो, हो, असतात हो. असतात त्याच चढतं आम्ही सामाजिक नाटकच केलं. केलं. ऐतिहासिक पौराणिक नाटकाचे चढ सामाजिक नाटक केलं. हा. नाटक आम्ही केलं नाटक प्रत्येक नाटक बघून जणांच्या शाबासगिरी ऐकलं. होय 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 होय. तर जन मस्त तुम्हास ಹೊಗಳಿಕೆ ದೇಂತತ तुमच्या अभिनय बघून असंदे तुमच्या वॉइस बघून असंदे तो फर्स्ट नाटक असंदे सेकंड नाटक असंदे तुम्हास मस्त इष्ट झाल्या ಹೊಗಳಿಕೆ खेळतरी आठवस हा तुम्हास जनानी कोणीतरी म्हणताना जण चकोट केलं तर सांगतात नाही तर सांगतात तसा काहीतरी तुम्हास आठव असेल नाही होगलिके देवाच्या दयाने मी केल्ल्या खई ऍक्टिंग केल्ल्याकडे मला चोकोट दाल नाही म्हणून खेळ नाटक म्हणतो नाही ते चोकोट दास म्हणून होगलिके मस्त नाटक म्हणतात. त्यानंतर दोन्हीचे माझे एक एक करिय कट्टी करियानी एक पोन्नु संसार देकडनं आणि दलाली दामणने असेला केलं नाटक केलं. चढता मी सांगायला म्हणाल तर मी केलं तुळू नाटक चढ तुळू नाटक आमच्या भाषेने आमच्या कोकणी भाषेने आधी नाटक नाही ते होय होय म्हणताना त्या कोंकणीची टीमच नाही ते नाटक करले आता केल्यावर नाटक टीम असा त्या टायमार तुळू नाटकच तुळू नाटकांच मी बकरा मस्त ह्या झाला दोन्हीचे म्हणून माले तसला एक गुरु गावला माले नाटकाचं आम्हा पिलं भितूर असल्या तर बाहेर घालेले एक निर्देशक म्हणून मी म्हंटले लोक भिन्न रुची म्हणून सांगितलं अगदी सांगतानाच जर तर त्या जनांपीर असलेलं एक कले बाहेर काढल्यावर जर तर एकट्याच्या कुणीच्या तरी हेल्प हव्या म्हणता आम्हाला एक गुरुची आवश्यकता असता सो त्या गुरुचे नाव कसं तसं म्हटलं तरी माले म्हणते आधी एक दोन नाटक करी सर माले तसले गुरु म्हणायचे कोण नाही ते कडेच म्हणतो ना आमचे माझे के सालियन म्हणून आमच्या गावात कब्याडी कृष्ण सालियन म्हणून तो मस्त नाटक बरेलेसन डायरेक्शन केलसन ऍक्टिंग केलसन पोरं केलसन त्याच्या एका नाटकाच मला एक हिरोईन हुसावे म्हणून तो एक शोधित होतो त्या टाइमवर माले बदल एक युथ क्लब एक नाटक झालं त्या नाटक बघले तो आयलो होतो थई माझे त्याचं संसारने कुरुक्षेत्र म्हटलं त्या ऍक्टिंग माझ्या बघून त्याला खुशी झालं. नेक्स्ट त्याच्या नाटकाच मला साधलं नेक्स्ट त्याच्यात जाऊन मी मला हिरोईन ऍक्ट दिल्यानं केलंय त्याच्यापर्यंत मी बदल रोलच केलं नाही हिरोईन रोलच केलंय ट्रॅजेडी रोलच चढतो केलंय त्याच्या टीमनेच मी चढ एक लोकांच्या ह्यास आईलो त्याच्या टीमने आज जेव्हा त्याला मी गुरु म्हणून येवतो मी त्याला आज जेव्हा तसं तिनं मापीला असलेल्या सुप्त कला म्हणते ना त्या कला बाहेर घातल्या तिने त्याचा काहीतरी अनुकूलाने काहीतरी गावलं असलं तर तुम्ही आता फिल्मात तो जाणते त्याचा काय हा त्यांच्या योग कसाला म्हणून सांगा ना आणि दोन्हीच्या म्हणून मला आमच्या ह्या असलं तर मला त्यांचाच इन्व्हॉल्व होलं टाइम नाही ते गीता संसार मी नंबर नाही माझे उद्योग बदल होते मी कृषी क्षेत्र आदल्या जाल तर तोट कृषी त्या पोरं असं हैनुगारिक त्या पोरं मापीला असं त्या पोरं सोडून मी त्या ह्याच इन्व्हॉल्व होईसारखे नाही खायला नाटकाच इन्व्हॉल्व होईसारखे नाही आणि तो एक्स्ट्रा टाइम म्हणतो दायित्व अगदी साधेत मी दायित्व त्याच्या तुम्ही म्हटल्यात तर तुळू नाटकाचं मी मस्त केलं म्हणून सांगा ना तर तुळू नाटकाच्या वटवट आमच्या भाषेच्या नाटक करून असाद तुम्ही एक ऐकलं मी नाव पाटी अंतना मग डोळ्याच्या पाणी म्हणून सांगा नाटकाचं नाव ऐकलं ना तुम्ही होय अत्यंत एक 7-8 वर्ष 10 वर्ष ह्यावर आम्हीच केलं योकने टीम बांधणी घेऊन आमच्या समाजाचे कार्यक्रम दल्ल्याकडे आम्ही एकूण नाटक दिले असा एक पाटी येताना एक डोळ्याची पाण्या आणि एक आमस हवेदाला इटल्याच आणि एक रीनाचे देनाची रेण म्हणायचे त्या एक देण्याची वरदक्षिणेची कथा आमच्या कोकणी भाषेने केलं आम्ही एक 4 नाटक ते केलं त्यावर चुकोट जणांच्या चुकोट ह्या गावाला त्याच आमचे पाटी अंताना नाटक आम्ही आमच्या भाषेने आधी केलं ते हे RSP सभाभवन मणिपाल RSP सभाभवनात स्वामीजींच्या मुक्काम झाला त्या टाइमात स्वामीजी होते त्या आमच्या 8.5 घंट्याच्या नाटक बैसंतीने बघल्या त्यांनी त्या बघून खुशी होऊन मग आम्हाला साधेनं आशीर्वचन केलं दिलं त्यांनी त्या एक चौकट फेमस झाला आगेटी होय होय तुम्हाला इतला पुरा नाटक केला तुम्ही तुळू कोंकणी कन्नड असाद ಬಹುಶಃ ಮೇಘಮುರಾರಿ त्याच तुळू कन्नड ಅಂತ त्यागी कंबनी मग एक 4-5 नाटक कन्नडने केलं तर तुम्हाला इष्ट झालं म्हणता
खैलो नाटकाचे होय, होय. एक दोन डायलॉग आमच्या वीक्षकांचं सांगायला हवे हा इष्ट त्याला सांगलं तर आमच्या कोंकणीच्या नाही खैलो होय. तुळुनी मी केलं होय. फेमस झालं नाटकाची एक सन्निवेश सांगायला खैल नाटक नमस्कार म्हणताना फेमस झालं मला नाटक फेमस झालं म्हणताना एक आमचे त्याचे माझे गुरु म्हटले के सालियान म्हणून होय, होय. तिनं बरेले एक पूर्ण संसाराचं कन्न म्हणून एक नाटक होत्या हा त्या एक दुरंत नायक म्हणता नेहमी त्या दुरंत नायकीची कथा ती एक ते एक वरडून एका घरायंता हा त्या वरडून घरायला त्याचा गहू परगवंत असता ही तर घरी सासू मावा त्याला त्याच्यावर नको त्याला आपावा घालून त्याला घरसून बाहेर घालल्या म्हणून काय काय नाटक करीत होय, असतं होय. त्या टायमास तिने एक नाटक केलं ह्याला बाहेर घालवण्याच्या उद्देश एक नाटक करून बाहेर गेले तयार करताना गहू येऊन गहू आपल्याला सांगता तिने तसं केलं ना असं केलं ना त्याला ह्या घरा रवाल सोडले ना बाहेर घाललाय म्हणून त्या नाटकाच्या मेन रोलच तुम्ही होय केलेला होय आहे. होय होय दुरंत नायक दुरंत म्हटलं तर नायकीचे मी त्याच्या मेन रोल तुम्हीच मीच केलेला आहे केलं त्याचा. केलं ओके, होय ओके. होय हा. त्या बाहेर त्याला बाहेर घालतं बाहेर घालूनच्या टायमास त्याचा भाव त्या हिरोईनचा भाव त्या घरा यंता हा. येऊन बहिणी सांगतात तू हित्रावांचं नको तुला आता हित्रावाला होईना तू घरी ये तुला मी बोलणार तर आमच्या घरीच ये तू म्हणून मायारसून भाव येतात हम्म. त्यात ये म्हणतात त्यात ह्या सांगता बहीण हम्म. ಅಣ್ಣ ಒಂಜಿ ಪೊನ್ನು ಮದ್ಮೆ ಆವಡ್ದುಂಬು ಅಪ್ಪ ಇಲ್ಲದ ಮಗಲ್ಗೆ ಮದ್ಮೆಯನ್ನು ಮರುಗಲ್ಗೆನೆ ಆಲ್ ಕಂಡನ ಸಂಸಾರದ ಕಣ್ಣಿಗೆ ಆ ಸಂಸಾರ ಅಲ್ನ ಪಾಲ್ಗೆ ಸ್ವರ್ಗನೇ ಆವಡು ನರಕನೇ ಆವಡು ಅವನ ಕಡೇ ಊಟ ಅನುಭವಿಸೇನ ಆ ಪೊಣ್ಣನ ಧರ್ಮ ಕರ್ಮ ಅವೇನು ಬಿಡ್ದು ಇಂಚಿನ ಅಪಾದದ ಪುದಿನ ತುಂಬೊಂದು ನಿನ್ನ ಬಿರಿಯಾನ ಖಂಡಿತ ಬರ್ಪುಜನ್ನ ಖಂಡಿತ ಬರ್ಪುಜವನ್ನು रडतात चेडोंच्या वाईस असं सम सूट होतं तुम्ही बोलांच्या होते डायलॉग होते म्हणताना आम्ही आता समरबाईसानं बोलांचे असो मेकअप करून स्टेजवर किती म्हणतो त्या डिफरन्स येतात स्टेजवर होते त्या सन्निवेश पुरा असतात सेटिंग पुरा तसा असता थंय बोलांच्या सहित बोलांच्या मस्त डिफरन्स असता जर तर वॉइस तुमच्या साधारण चेडोंच्या सारख्या आता करले व्हायचं तुम्हाला मेन रोल अंतर नाही नाही वॉइस ऍक्टिंग मी आता करता म्हणायचे एक धैर्य असं मला तरी आता मी 60 वर्षाच्या दावनो 20 वर्षाच्या हिरोईन करता म्हणून मी करले तयार नाही आणि तुम्हाला नाटकानं इंचून तुम्ही तुम्हाला यक्षगानात इंटरेस्ट असा म्हणून ऐकलं मी यक्षगानात तुम्ही काहीतरी भाग घेतल्यान त्यात साधारण होय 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 यक्षगानाचे मस्त वेश केलं यक्षगानात तो स्त्री पात्राचे केलंय त्यांतो स्त्री पात्राचे केलं त्या स्त्री पात्र सांगितलेला वेश तू मस्त नाटक संदे यक्षगाना संदे होय साधारण 82 सून 2000 सर मी स्त्री वेशाचे करी नाटक तो यक्षगान तो स्त्री वेशाचे करीत असाल होय त्यानंतर यक्षगान आम्हीच उठेल एक संघ असत आमच्या थंय दुर्गांबा भवानी देवस्थान म्हणून असा थंय आम्हीच 82 आणि आम्हीच एक संघ पोटशेने गे उठून एक संघ उठेल यक्षगान संघ दुर्गांबा भवानी यक्षगान मंडळी म्हणून सांगा त्याचे वार्षिकोत्सव करताना त्यानंतर स्त्रीवेश करीत होतो मग आमच्या संघास बाहेर बोलल्यानं खेळ करीत होते त्यानंतर मस्त स्त्रीवेश करीत होतो मग माले इंगड यक्षगान संघाच्या बोलल्यानं स्त्रीवेश करले बोलत होते थंय होता स्त्रीवेश मस्त नाटकाच्या ಬಗ್ಗೆ झालं यक्षगान तो आणि एक विषय म्हटलं तर तुमच्या कसाले भजने कुणीत भजने आता एक मस्त फेमस होत आग्गे गोटे आधी म्हणताना पुरा काय म्हणते घरी घरी बेसन आग्गेनी वटून बेसन ताळ वाजन पुरा भजने करीत होते आता तुम्ही त्या कुणीत भजने तो असा तुमच्याच एक मेळ असा आग्गे गोटे भजने करले हो जाणतात म्हणून सांगा ना ऐकलं मी ते कुणीत भजने ಬಗ್ಗೆ चूर काहीतरी होय होय त्याच दुर्गांबावानी देवस्थान म्हटलं नाही थंय एक आमच्या एक भजना मंडळीचा ती आता नाही साधारण आता 70 वर्ष झाली ते आदिल्याने उठलेली भजना मंडळी आज जेव्हा थंय चलत असा भजना मंडळीचं कोटो थिंसून मी साधारण एक माझे 15 वर्ष प्रायर थंय एंटर असतात त्या देवळा होय भजन करले त्याच्यापासून आज जेव्हा आम्ही डान्स आमची मंडळी असत दुर्गांबावानी भजना मंडळी म्हणून बदल कडे आमस बोलत थंय जाऊन एक आम्ही 1 घंटे 2 घंटे कुणीचं भजन करून येतात कुणीचं भजन आज जेव्हा मी जाणता आज जेव्हा 1% उठतो आमच्या नाचतो त्या कुणीचं भजन बघुलेच एक लायक असतं तिथल्या खुशी होतात त्या बघताना आग्यानी डान्स करीत करीत भजने करतात भारी खुशी होता बघताना ते आज जेव्हा जाणतो मी आता जायच असतंय आता वर्षाचे एक 10-20 कडे तरी आमचे एक मंडळी जावले असतात इतलं पुरं तुमच्या बिझी शेड्यूलच्या मध्ये काही हा मी ऐकलंय तुम्ही शिकल्या स्कूल अंतच सरकारी हिरिया प्राथमिक शाळे आत्राडीच्या अध्यक्ष होऊन तुम्ही काम केलं म्हणून सांगा ना ऐकलंय होय त्या कसं म्हणताना तुम्ही त्या स्कूल अंतच अध्यक्ष होणं काम करल्या म्हटलं तर
तुमस पुरसत होते त्यांत करले काम म्हणताना त्या स्कूलाच्या प्रति एक ಆಗು ಹೋಗುವಂತ मी दायित्व आधीपासून काम असं कशाला करले कशाला कार्यक्रम असो मग सरकारी स्कूल एक हे असा पोटची स्कूल जाणत कोण त्यांचे पेरेंट्स ते अध्यक्ष होऊन साहेब म्हणाचे एक कानून असा त्या टायमाने ते मस्त इन्व्हॉल्व होऊन कोण असतं त्यांच अध्यक्ष करतात तसे माझे मी थंय 6 वर्ष अध्यक्ष होऊन होतो या सरकारी हिरिय प्राथमिक शाळा आत्रेडींत बेटरमेंट कमिटीचो अध्यक्ष होऊन 6 वर्ष होतो त्या माझ्या अध्यक्ष टायमार ಕೆಲವಾಗಿ काम गेले मी केले नाही माझ्या ह्यावर दालस गव्हर्नमेंटचे फंड येतो त्या फंडाच्या मुख्यानं मी काम करेल असं 6 वर्षांत तो कुठं काम करेल असं आणि वार्षिकोत्सव त्या मस्त दालसा त्या टायमार तुम्ही शिकल्या स्कूल असच एक आळीलसेले देऊनचे भाग्य तुम्हास गावलं त्या काम तुम्ही केलसत निजवून तरी ते होय आणि को विचारित गेल तर मस्त मस्त असं तुमच्या आणि को सामाजिक धार्मिक क्षेत्रांत तो तुमच्या सेवे मस्त सांगून सांगा मी ऐकलंय तो खैल नमुने तुम्ही धार्मिक क्षेत्र होऊन दे सामाजिक क्षेत्रांत होऊन दे तुमच्या सेवे देन तसत आता धार्मिक क्षेत्र म्हटलं तरी एक आम्ही असाला ह्या पूर बकर पुढे असाले मी त्याने अग्गे थंय कशाला कमिटी त्या कशाला म्हणतो ना आम्हाला साथ देतात कशाला कार्यक्रम म्हणतो ना आम्हाला साथ देतात तसे आमच्या दुर्गांबाबाने देवस्थान म्हटलंय तर आडಳಿತ मंडळी म्हणून असा त्या आडಳಿತ मंडळात मी एक कार्यकारी समितीचा सदस्य होऊन असा ते मस्त कार्यक्रम होईत असतं त्यानंतर आम्ही भागवायचे आमच्या मतावर जिरा गेन्स वोट घालून करीत तसा कार्यक्रम गावात एक महालिंगेश्वर देवस्थान म्हणून त्या एक असं त्यांच्या आडಳಿत कमिटीन तो मी सदस्य होऊन असा दोन्हीच्या सार्वजनिक गणेशोत्सव असा त्यानंतर तुम्ही सांस्कृतिक कार्यदर्शी म्हणून त्यांचं काम करत असा तसे पुढे असेल मी त्यांना आग्यावर बोलत आग्यांतो एक इन्व्हॉल्व होणं असा असं पुरा काम करताना तुम्ही दिसभर मस्त बिझी असतात तुमच्या घरसून केदो तुम्हास सांगत नाही हा की त्याच ह्या पर्यंत पुरा हव्या आणि को किती म्हणून काम करतात कृषी का तुम्ही कसं थोडं घरचं काम पुरा बघूले होण नाही हा म्हणून सांगा ना तुमचे बाबा होऊन दे तुमचे घरचे यजमानी होऊन दे धाकल्याने होऊन दे कदा तरी कोणीतरी काहीतरी सांगितलेलं असं हा तुम्हाला नाही तसं सांगायला म्हणतं ना मी खाई जाऊनचे असलं तर माझ्या घरच्या काम मी अर्धर बाकी सोडून खाई होत नाही आधी नाटक करीत असताना तसंच मारली सांजे 6 घंटेच्या आधी मी खाई जाऊन नाही 6 घंटेसून दुसऱ्याचं फलाच्या 5 घंटे सर मी फ्री रात्री होतं घरी निघालं मी रात्री पुरं फ्री तसं प्रति नाटकाचं ट्रायल असं त्याचं दायित्व भागवायचं होतं आणि आत्ता झालं तरी तिथल्याच घरच्या काम करूनच मी बाहेर जाऊनच्या तसं काहीतरी बघीन मीटिंग असं कमिटीची मीटिंग असतात जावला लागतात आणि तो घरसून नको नावं म्हणायचे अवसर राहिले आज लहानपासून माझे मी नाटकांत ऍक्ट करताना माझे आम्मा बाबा माझे बहीण ते मला मस्त सपोर्ट करते मी लेडीज रोल करताना माझ्या बहीण त्याच्या फ्रेंडांचे ड्रेस हाडून मला ऍक्टिंग करले ड्रेस हाडून देत होते त्याचं धुवून घालून देत पाठी देत होते त्या मस्त सपोर्ट होते घरच्यांच्या आज्ञांच्या सहकार असल्या मितानी तुम्हास नाटकाच्या 450-500 प्रोग्राम पुरा देवले साध्य झाले किती म्हटलं तर मेन आधी घरच्यांचा सहकार होय तर मागे आणि को म्हटलं तर तुम्हास नाटक करताना होऊन दे आधीला कालांत जावले मस्त कष्ट होते जनांपीर कामो काय नाही घरी किती उत्पन्न होते त्याच्यावर मी त्यांनी मात्र काही नाटकास गेल तर तुम्हास म्हणताना संभावने म्हणाच्या काहीतरी गावात होते हा ते गेल्या थंय पुरा संभावने त्या टायमार संभावने गावाला भारी होणे गावाला आम्ही नको म्हटलं नाही सा आम्ही संभावनेसाठी ऍक्टिंग केलं हो नाही किती म्हणतो ना आम्हाला असायला कला बघून ते आम्हाला साथ देतं आमच्या कलेत प्रदर्शन करले तर आम्हाला अवकाश त्या संभावनेची आशा केलीच नाही संभावनेच्या चढ जनांच्या प्रीती विश्वास आम्हाला गावचा त्या मेन हव्या झाल्या जनांच्या प्रीती विश्वास संभावने काय दुड्डू आज येतात उद्या जाणताना कोण दुड्डू हरत नाही जनांच्या प्रीती गावांच्या सनिया मस्त इम्पॉर्टंट होतात संभावनेची आशा केली नाही मी आता देवाच्या दयाने मी साधारण म्हटलं खेळ आमच्या उडपी तालुको कारकळा असं ह्या एरियात एरियात गेल तर गुर्त धरले जण असं माझ्या गुर्त धरला झालं तर माझ्या हे नाटक कले माझ्या मुख्य त्या फिल्डर मी असाल मी त्याने खाई गेल तर मला गुर्त धरत आता सोडजणाचं गुर्त कोण तो साधारण कोण एरिया साधारण तुल्याने बोलते एरिया
अरे नाटक सद्दू ओ. नाटक सद्दू अग्ग्यान हा, हा. मला अग्ग्याने प्रीतीने एक सदानंद असले सद्दू म्हणतात सद्दू होय होय हा, आधीपासून हा. तसं नाटक सद्दू म्हणतात अग्ग्यान होय. सोगोचा सदानंद म्हटल्यार गोत नाही थोडं हा. त्यांना तसं त्या एक आमस लाभ येईना दुड्डू ಅದು सर्व संपादने असून मी सांगा त्याचे दुड्डू इम्पॉर्टंट नाही जन आमस किती आठवत ठेवतात जनांच्या प्रीती आमस किती गलसा त्याचे इम्पॉर्टंट होता संपादने म्हटलं जनांचे प्रीत संपादने म्हटलं तर त्याच्या जनांच्या प्रीती त्या समाधान असा जनांच्या प्रीती संपादने करून त्याचं मस्त कष्ट त्याच्या कालांत होय होय ಸದಾನಂದಣ್ಣ तुमच्या ಅಗ್ಗೆ ಸಾಧನೆच्या ಬಗ್ಗೆ ಪ್ರತಿಭೆच्या ಬಗ್ಗೆ ಪೂರವ ವಿಚಾरून झाल्या मस्त ಖುಷಿ ಹೊಂತ आमच्या राजापुर सारस्वत समाज ಅಂತೂ 450-500 नाटक सर्व प्रदर्शन केलेलं आम्हाला एक हेम्मेचे व्यक्ती असं नाही आम सांगा मस्त खुशी होता तुमच्या ह्या नाटकाच्या सेवे असंदे यक्षगानाच्या सेवे असंदे तुमच्या धार्मिक क्षेत्रांत असंदे भजने कुणीतंत त्या अंबाभवानीच्या भजने करीत त्या अंबाभवानीच्या आशीर्वाद तुम्हाला कडे सर्व असंदे आम सांगा ह्या कार्यक्रमास आयलस मस्त मी धन्यवाद सांगता थँक्यू